नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आवडत्या होमिओपॅथिक यूट्यूब चॅनलला. मी डॉक्टर विपुल तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण बोलू घोरण्याबद्दल. घोरण्याचा त्रास हा बऱ्याच लोकांना आपल्याला होताना दिसतो आणि याचा त्रास ज्यांना हा होतो त्यांच्यापेक्षा त्यांच्या आजूबाजूला जे लोक राहतात, त्यांचे नातेवाईक, त्यांना जास्त याचा त्रास जाणवतो. ज्याला घोरणं होते त्याला त्याचा काही विशेष त्रास जाणवत नाही. काही लोक तर एवढ्या जोरानं घोरतात की आजूबाजूच्या लोकांना झोपणं सुद्धा कठीण होऊन जातं. तर या त्रासाबद्दल कोणत्या होमिओपॅथिक औषधी आहे हे आपण जाणून घेऊ आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे. तर चला सुरू करूया. सर्वात आधी हा टॉपिक सुरू करण्याआधी तुम्हा सर्वांना विनंती आहे की जर तुम्ही आतापर्यंत माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे तर त्वरित लाल रंगाचं सबस्क्राईबचं बटन दाबा आणि बेल आयकॉन सुद्धा दाबून द्या, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन त्वरित येणार. आणि सोबतच जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर पुढे शेअर करायला विसरू नका, कारण पुढे शेअर केल्यानं आपल्याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवता येईल. चला सुरू करू डिस्कशन. घोरण्याचं मुख्य कारण आपल्याला पाहायला मिळतो लठ्ठपणामध्ये. आता घोरणा, जसं मी सांगितलं, ज्याला त्रास आहे, जो घोरतो त्याला तर त्याचा काही त्रास जाणवत नाही, पण आजूबाजूवाल्यांना खूप त्रास त्याचा जाणवतो. आणि अशातच जर कुठं बाहेर गावी राहायला गेले किंवा कोणत्या नातेवाईकांच्या इथं ते जर राहायला गेले तर खूप पंचायत होते. अशा लोकांची एवढी पंचायत होते ते त्यांना आहे ना थोडंसं लाजेचा सामना करावा लागतो. सामाजिक आणि मानसिक लाज त्यांना येते, कारण ते त्यांचं या त्रासावर काही कंट्रोल नसतो. ते या त्रासाला स्वतःहून कमी करू शकत नाही. त्यांची इच्छा असते, पण ते इच्छा असूनही या त्रासाला कमी करू शकत नाही. आणि अशातच ते बरेचसे आयुर्वेदिक किंवा घरगुती उपाय करून पाहतात, पण त्यांना काही आराम विशेष फारसा भेटताना आपल्याला दिसत नाही. तर अशातच होमिओपॅथिक औषधी आपल्याला या त्रासासाठी आपण देऊ शकतो. आणि होमिओपॅथिक औषधींमध्ये मी काही कॅरेक्टरिस्टिक सिम्पटम म्हणजे स्पेसिफिक सिच्युएशन सांगणार. ही सिच्युएशन जर आढळली तर मी जी सांगितलेली औषधं आहेत ती जर तुम्ही घेतली तर तुम्हाला बऱ्यापैकी या त्रासात लाभ होताना दिसतो. आणि दुसरी गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची की लठ्ठपणा आपल्याला कमी करायचा आहे, जर घोरण्याचा त्रास कमी करायचा आहे तर. आणि सोबतच नियमितपणे सकाळी व्यायाम करायचा आहे, जेणेकरून ते जे त्रास आहे ते कमी व्हायला मदत मिळेल. तर ह्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत, ही लक्षात ठेवायची आहे. तर सर्वात आधी जी होमिओपॅथिक औषधी आहे जी खूप चांगल्या प्रकारे घोरण्याच्या त्रासावर काम करते ती आहे लेमना मायनर. आता लेमना मायनर मध्ये जो घोरणारा मनुष्य आहे त्याला त्रास असतो नेझल पॉलिपचा. नेझल पॉलिप म्हणजे नाकांमध्ये होणारे मस्से. जर नाकपुडी आपण पाहिली, टॉर्च टाकून जर नाकपुडींमध्ये पाहिलं तर आपल्याला मस्से झालेले आपल्याला तिथं दिसतात. आणि या मस्यांमुळे त्यांना श्वास घ्यायला त्रास होतो, जेणेकरून असे लोक जेव्हाही झोपतात त्यांना खूप जास्त घोरण्याचा त्रास आपल्याला पाहायला मिळतो. खूप जास्त जोरजोराने हे लोक घोरतात. तर असा जर कोणाला त्रास आहे तर आपण त्याला लेमना मायनर 200 पोटेन्सीमध्ये देऊ शकतो. लेमना मायनर 200 पोटेन्सीचे 2-2 थेंब आपल्याला आठवड्यातून 2दा या रुग्णांना द्यायचे आहे. आणि जवळ 5-6 महिन्यांपर्यंत जर ही औषध कंटिन्युअसली अशा रुग्णांना दिली तर अशा रुग्णांना घोरण्याच्या त्रासात बऱ्यापैकी आराम झालेला आपल्याला पाहायला मिळतो. याची दुसरी औषध आहे चायना ऑफिशिनालिस. ही जी औषध आहे ही विशेष करून लहान मुलांमध्ये घोरण्याचा जर त्रास झाला तर त्याच्यामध्ये उपयोगी पडताना आपल्याला दिसते. तर बरेचसे लहान मुलं असतात आणि ते लठ्ठही नसतात, तरीही त्यांना घोरण्याचा त्रास आपल्याला जाणवतो. तर अशा मुलांमध्ये जर घोरण्याचा त्रास होत असेल तर आपल्याला चायना ऑफिशिनालिस 30चे 2-2 थेंब सकाळ संध्याकाळ मुलांना कंटिन्यू आपल्याला 15-20 दिवस द्यायचे आहे, जेणेकरून 15-20 दिवसात त्यांचा त्रास कमी होईल. बरेचसे लहान मुलं असतात ज्यांना खूप जुन्या म्हणजे 1-2 वर्ष किंवा 3 वर्षांपासून हा त्रास सुरू झालेला असेल तर त्यांना हीच औषध चायना ऑफिशिनालिस 30 पोटेन्सीज मध्येच आपण आठवड्यातून 2दा 8-10 महिन्यापर्यंत सुद्धा देऊ शकतो, जेणेकरून त्यांचा हा त्रास हळूहळू आपल्याला कमी होताना दिसेल. पण जर ॲक्यूट आहे, नुकताच सुरू झालेला आहे, 1-2 महिन्यात झाले की माझा मुलगा खूप घोरत आहे, तर अशा केसेसमध्ये चायना ऑफिशिनालिसला आपल्याला 15 ते 20 दिवसच द्यायचा आहे. एवढ्या कालावधीत आपल्याला त्या मुलाचं घोरणं बंद झालेलं दिसेल नक्की. बरं, तिसरी औषध जी खूप चांगल्या प्रकारे काम करते आणि 100% या औषधीचे रिझल्ट आपल्याला घोरण्याच्या त्रासामध्ये दिसते ती आहे हिप्पोझेनियम.
हिप्पोझेनियम जी औषध आहे ते अशा रुग्णांमध्ये आपल्याला विशेष करून दिसते की ज्यांना जुना सर्दीचा त्रास आहे आणि हळूहळू तो सर्दीचा त्रास जो आहे तो क्रॉनिक झाला आणि नंतर त्यांना घोळण्याचा त्रास सुरू झाला आणि घोरतात एवढ्या जोरानं. हिप्पोझेनियमचे जे रुग्ण आहे एवढ्या जोरानं घोरतात की या रूममध्ये जर झोपलेले आहे तर बाजूच्या रूममध्ये कोणी झोपू शकणार नाही, एवढ्या जोरानं हे हिप्पोझेनियमचे रुग्ण घोरतात. तर हिप्पोझेनियम ही औषध अशा रुग्णांना ज्यांना जुना सर्दीचा त्रास आहे आणि नंतर त्यांना घोळण्याचा त्रास लागलेला आहे अशा रुग्णांना आपल्याला हिप्पोझेनियम 30 पोटेन्सीमध्ये 2-2 थेंब सकाळ संध्याकाळ जवळपास 5 ते 6 महिने कंटिन्यू द्यावं लागेल. 5-6 महिने कंटिन्यू दिल्यानंतर त्यांचा हळूहळू घोरण्याचा त्रास कमी होतो आणि सर्दी सुद्धा आटोक्यात येताना दिसते. त्यांना जर क्रॉनिक कटार असेल, सर्दीचा त्रास असेल तर तो जुनाट सर्दीचा त्रास सुद्धा त्यांचा आपल्याला आटोक्यात येताना दिसेल. तर ही 3 औषधी झाल्या. आता जी शेवटची औषध आहे जी घोळण्यासाठी खूपच चांगल्या उत्तमरित्या काम करते ती आहे ओपियम 30. ओपियम 30 एक बेस्ट मेडिसिन आहे घोळण्यासाठी. ओपियमचं जी औषध आहे ही खूप पॉलिक्रेस्ट मेडिसिन आहे. म्हणजे बऱ्याचशा रोगांमध्ये आपण ओपियमला देतो. ICU मध्ये जर कोणी कोमात गेलेला आहे किंवा कोणाला फिट येत असेल किंवा कोणाला पेनलेसनेस असेल तर अशा बऱ्याचशा रोगांमध्ये आपण ओपियम देऊ शकतो. कॉन्स्टिपेशन म्हणजे बद्धकोष्ठता, कॉन्स्टिपेशन म्हणजे बद्धकोष्ठता जर कोणाला असेल तर अशा रुग्णांना सुद्धा आपण ओपियम देतो. तर तसंच हे जर घोरण्याचा त्रास आहे तर त्याच्या सुद्धा ओपियम 100% उपयोगी औषध आहे आणि खूप चांगल्या प्रकारे काम करते. तर ओपियम आपल्याला कशी द्यायची आहे आणि कोणत्या रुग्णांना द्यायची हे आधी समजून घेऊ. कोणी जर घोरत असेल आणि तुम्ही जर त्याला उठवण्याचा प्रयत्न केला की बाबा उठ, तू खूप जास्त जोरानं घोरताय, आम्हाला झोप येत नाही, तरीही तो जर रुग्ण उठतच नसेल, एवढी गाढ झोप जर रुग्णाला येत असेल घोरताना की त्याला घोरण्यातून जर आपण उठवण्याचा प्रयत्न केला तरी तो उठत नसेल तर ओपियम आपली औषध असू शकते. ओपियमच्या रुग्णाला खूप जास्त गाढ झोप येते, एवढी गाढ झोप येते की तो उठवल्यानंतरही उठत नाही. असं वाटतं आपल्याला की कोमात बिंबात तर केला नाही हा रुग्ण, असं जर आपल्याला वाटत असेल तर अशा रुग्णांना आपण ओपियम 30ची औषध देऊ शकतो. ओपियम 30च्या 2-2 थेंब जिभेवर डायरेक्ट टाकायचे आहे. आठवड्यातून 2दा ही औषध 5 ते 6 महिने जर घेतली तर अशा रुग्णांमध्ये आपल्याला घोरण्याचा त्रास हळूहळू कमी होताना दिसेल. तर ह्या 4 मेन औषधी मी घोरण्यावर सांगितलेल्या आहे आणि उत्तमरित्या काम करणाऱ्या औषधी आहेत. आणि जे मी सिम्पटम्स सांगितलेले आहे, रेड स्टॅम्प सिम्पटम्स जे सांगितलेले आहे ते जर लक्षण आपल्याला रुग्णामध्ये आढळले त्या औषधी द्या, तुम्हाला 100% रिझल्ट भेटेल, मी सांगत आहे. आणि रिझल्ट भेटल्यानंतर इथं मला कमेंट सेक्शनवर जरूर सांगा की कशा प्रकारे तुमच्या रुग्णांमध्ये आपल्याला इम्प्रूव्हमेंट पाहायला मिळली. आणि हो, ही औषध कुठं भेटणार तर तुमच्या जवळच्या होमिओपॅथिक मेडिकल स्टोअरमध्ये या औषधी तुम्हाला भेटणार किंवा बरेचसे ऑनलाईन पोर्टल आहेत तिथं सुद्धा या औषधी आपल्याला मिळू शकतात. लक्षात ठेवा, आपल्याला लूज औषधी घ्यायचे नाही आहे. आपल्याला सील पॅक बॉटलमध्ये, कोणत्याही कंपनीचे सील पॅक बॉटलमध्येच औषधी घ्यायचे आहे आणि त्याच घ्यायच्या आहे, त्यांचंच सेवन करायचं आहे जेणेकरून आपल्याला चांगल्यारित्या रिझल्ट भेटणार. कारण रिझल्ट व्हॅरी होतात. लूज औषधीमध्ये आपल्याला एवढे चांगले रिझल्ट भेटत नाही, हा माझा स्वतःचा अनुभव आहे. तर कृपया करून सील पॅक बॉटलमध्येच औषधी घ्या, ही कळकळीची विनंती आहे. आणि परत एकदा जाताना मी तुम्हाला विनंती करतो की सबस्क्राईब अवश्य करा. आणि काहीही त्रास असेल किंवा काही माझ्यासाठी सुझाव असेल, काही सांगायचं असेल तर मला कमेंट सेक्शनला सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय भारत. स्वतःचं लक्ष ठेवा. बाय.